अनेक बडी घेऊन ऐकू समजा लामेल मरे लामेल रे जाऊ रे लामेल टर्न तो अरे विशाल आज काय ना का विशाल आगवता बॉक उठती ना पोती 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 रासाको हाँ हाटलान आगबाजी ना पोते घालू ना बना ना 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 सुटल घास मारलो पोते घास मारलो तू उगदी रे एका किती झाले मरे बोय नाही ते होते ते पहिलीची मला सुकलो मरे बोय ना त्यांनी येणार रे ब्रीडिंग रे कुठला